देवाचं वचन सांगतं, अन्य भाषा बोलणं हे अविश्वासणाऱ्यांसाठी चिन्ह दाखवणं फार इम्पॉर्टंट आहे. अविश्वासणाऱ्यांना तेव्हा समजेल मी वेगळं आहे ज्यावेळेस त्यांना समजेल मी अन्य भाषेत बोलत आहे. ते फक्त अन्य भाषा बोलण्याबद्दलचं नाही, आपल्या जीवनाच्या परिवर्तनाबद्दल बोलत आहे. ते दान प्राप्त करून कृपादानापर्यंतच्या प्रवासातल्या त्या गोष्टी तो बोलत आहे. संत पावल, संत पावलांचं लिखाण जे आहे आपल्याला फार सोपं वाटत असेल पण फार डीप रायटिंग्स आहे. तो सुद्धा एक मोठा सर्व गोष्टी शिकलेला फार सुशिक्षित व्यक्ती होता, रबाय होता तो सुद्धा, एक शिकवणारा होता. त्याला सर्व गोष्टी खूप डीपमध्ये नॉलेज होतं. ही वॉज वेल एज्युकेटेड पर्सन, खूप चांगल्या गोष्टी, आणि म्हणून ते समजून घ्यायला सुद्धा आपल्याला बालबुद्धीतून बाहेर पडणं फार गरजेचं आहे. त्याच्याशिवाय त्या गोष्टी आपल्याला समजणार नाही, फार प्रौढपणाच्या गोष्टी. पवित्र आत्मा आपल्याला मार्गदर्शन, आणि तो म्हणतो जे प्रॉफेसीज आहे, संदेश जो आहे तो विश्वास ठेवणाऱ्यांसाठी, असं देवाचं वचन सांगतं. पण आपण जर सभोवार परिस्थिती बघितलं उलट घडतं माहिती का, अविश्वासणाऱ्यांना जमा करून त्यांना प्रॉफेसी सांगत बसतो आपण, तुझं असं होईल तसं होईल इथं आहे तिथं काय काय सगळ्या गोष्टी, आणि विश्वासणारे आहे ते एकत्र जमले की अन्य भाषा फक्त चालू करतात. समजत आहे तुम्हाला? अविश्वासणारा व्यक्ती ज्यावेळेस जमेल त्यावेळेस अन्य भाषेत बोलणं का गरजेचं हे सुद्धा समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. कंट्रोल्ड वाली हा मग अशी सांगितलं तसं नियंत्रणात ठेवून ती ज्यावेळेस अन्य भाषा आपण बोलतो त्यावेळेस काय होतं, मी उंचावला जात नाही तर माझ्याद्वारे ख्रिस्त उंचावला जातो. माझ्या सामर्थ्याद्वारे नव्हे तर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे गोष्टी करतात. देवाची समक्षता उतरून येते. जो अविश्वासणारा व्यक्ती आहे त्याच्या जीवनावरती जी बंधनं आहेत ती मोडकळीस येतात, आणि त्यानंतर त्याला जे वचन सांगण्यात येतं ते तो स्वीकारतो. हालेलुया, ही सिक्वेन्स आहे देवाच्या वचनानुसार. हालेलुया. आणि संदेश जो आहे माझ्या लोकांना, असं करा तसं करा, हे करू नका ते करू नका, हे ज्या गोष्टी येतात त्या विश्वासणाऱ्यांसाठी. संदेश हा मनुष्याचं वैयक्तिक जीवन सर्वांसमोर उघड करण्यासाठी नाहीये. संदेश हा आपण मगाशी वचन वाचल्याप्रमाणे, पाचवं वचन जे वाचलं त्याच्याप्रमाणे, मंडळीच्या उन्नतीसाठी प्रॉफेसीचं गिफ्ट आहे. तुझ्या घरात असं आहे, तुझ्या घराला निळा रंग आहे, तू असं शेजाऱ्यांशी भांडणं केलेलं आहे, त्याचं वैयक्तिक जीवन सगळ्यांच्या समोर मला ओपन करण्यासाठी देवाने पवित्र आत्मा दिलेला नाही. त्याद्वारे त्या व्यक्तीची आणि कोणाचीच आत्मिक उन्नती होत नाही. पण ज्यावेळेस मंडळीला संदेश मिळतो, माझ्या लोकांना मार्ग नीट करा, पश्चाताप करा, माझं येणं जवळ झालेलं आहे, तुम्ही माझ्या हातामध्ये आहात, माझं तुमच्याकडे लक्ष आहे, जे पण सर्व काही संदेश मिळत असतात त्या सर्वांद्वारे आपल्याला उन्नती करायला चान्स मिळतो. देवाचं ताजं जे रेव्हलेशन आहे त्या क्षणासाठीची जी परिस्थिती आहे ती आपल्याला संदेशाद्वारे प्राप्त होते, आणि त्याद्वारे मंडळीची उन्नती होत असते. हालेलुया. दोन तीन वचनच फक्त घेते मग बस करेन मी. 23वं वचन, सगळी मंडळी एकत्र जमली असता सर्वच लोक जर निरनिराळ्या भाषा बोलू लागले आणि अशिक्षित किंवा विश्वास न ठेवणारे लोक आत आले तर तुम्ही वेडे आहात असे ते म्हणणार नाहीत काय? आता बघा, मग अशी सांगितलं होतं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. सगळ्यांनीच मिळून आपण इतकं गोंधळ सगळं केलं तिथं स्पष्ट मी तर बोलले होते सोप्या भाषेत. संत पावलांनी अजून चांगलं लिहिले, तुम्ही वेडे आहात असं म्हणणार नाही का? बघा तसं घडतं जे मगाशी सांगितलंय, परत नाही एक्सप्लेन करत की तसं घडू नये. 27वं वचन, परंतु अर्थ सांगणारा नसला तर त्याने मंडळी गप्प राहावे, स्वतःबरोबर व देवाबरोबर बोलावे. आता ह्या वचनाचा अर्थ काय आहे की अन्य भाषा जो बोलणारा आहे त
तर दोघे किंवा फार तर तिघे असावे अधिक नसावे व त्यांनी आळीपाळीने बोलावे व एकाने अर्थ सांगावा. आता हे कृपादानांच्या पुढची पायरी की अन्य भाषा मिळायचं दान सगळ्यांना मंडळीला कॉमन मिळालेलं आहे. भाषेचा अर्थ सांगायचा एकानी सांगावं ज्याला आपण कृपादान एकाच नाही म्हणत की जेवढा मोठा क्राऊड असेल त्याच्या दोन तीन किती लोक असतील ते देवाच्या इच्छेनुसार आहे कृपादान कोणाकोणाला मिळालेला आहे. आता त्याच्यात पण तो म्हणतो गोंधळ करू नका. आता हा त्या काळामध्ये ते लिहिलेलं आहे त्याच्यानुसार त्या काळामध्ये आपल्यासारखे 50-60 लोकांचे चर्चेस नव्हते प्रियांनो, हजारो लोकांची मंडळीमध्ये रोज भर पडत होती, 3-3 आणि 5-5 हजार लोक एकत्र जमत होते कारण ते पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने चालवले जात होते. दुसरी गोष्ट त्या काळामध्ये आपल्यासारखे एवढे चांगले मिक्सर माईक सगळे सिस्टीम स्पीकर होते का त्या काळात? नव्हते. आणि म्हणून तो काय म्हणतो आता एखाद्याला प्रॉफेसी आली सगळ्यांनीच मिळून जर एकसाथ प्रॉफेसी पण सांगितली तर कोणालाच काय कळणार नाही. म्हणजे मनुष्याला समजणाऱ्या भाषेत तुम्ही बोलताय तरी पण जर तुम्ही सगळेच मिळून एकत्र गोंधळ करायला लागला तर कोणालाच समजणार नाही. म्हणून तो म्हणतो की दोघे किंवा तिघे आहेत एकेकानी बोललं पाहिजे वन आफ्टर अनदर की सर्वांना समजेल सर्वांना ऐकू जाईल असा गोंधळ न करता एकेकाने बोलावं असं तो त्या ठिकाणामध्ये समजून सांगत आहे. याचा पुष्कळ वेळेस वेगळा अर्थ सांगण्यात येतो. त्यावेळेस असं म्हणतात की काही लोक म्हणतात की अर्थ सांगता येत नसेल तर शांत बसा म्हटलेलं आहे. पण तो काय म्हणतो पुढं शांत बसा म्हटलेलं आहे की तो म्हणतो स्वतः बरोबर व देवा बरोबर बोलावे. म्हणजे तुम्ही हळू आवाजात जे नॉर्मल वर्शिप करत आहात तुम्हाला जर अर्थ सांगता येत नाही तर तुम्ही स्वतः बरोबर देवा बरोबर बोलून जे नॉर्मल भाषेत बोलत आहात ते चालूच ठेवा. पण एखाद्याला प्रॉफेसी आली आहे समजा चर्चमध्ये तो काहीतरी देवाचा शब्द बोलत आहे बाकीच्यांनी अन्य भाषेमध्ये ओरडाओरडा करू नका मग तो काय व्यक्ती बोलत आहे ते कळेल का? नाही कळणार. तर तो म्हणतो तसं जर आहे पाळीपाळीने बोलू द्या एकेकाने बोलू द्या ज्यावेळेस कोणीतरी बोलत आहे काहीतरी त्यावेळेस दुसऱ्याने गप्प राहावे आणि तो संदेश सर्व मंडळीने ऐकावा. हालेलुया. समजत आहे. लास्ट वचन 39 40 सर्व काही शिस्तवार व व्यवस्थितपणे तो म्हणतो परत जी त्यांनी सुरुवात केली होती की भाषा बोलण्यापेक्षा संदेश देण्याची उत्कंठा बाळगा त्यांनी जे म्हटलं पहिल्या वचनामध्ये तेच तो शेवटी परत सांगत आहे. तरी पण तुम्ही भाषेचा अर्थ सांगता येईल तुम्हाला प्रॉफेसी करता येईल याच्याविषयी म्हणजे कृपादान प्राप्त करून घेण्याविषयी अधिक उत्कंठा बाळगा त्याच्यामध्ये स्वतःचा पुढे प्रवास करा. आणि तो म्हणतो निरनिराळ्या भाषा बोलण्यास मना करू नका. स्पष्ट म्हटलेला आहे अन्य भाषा बोलण्यास आपण कधीच कोणाला मनाई करू शकत नाही प्रत्येकाने ती बोललीच पाहिजे आधीच्या पण सगळ्या वचना. परंतु तो म्हणतो सर्व काही शिस्तवार व व्यवस्थितपणे होऊ द्या. तुम्ही सर्व काही करा बोला सगळं करा परंतु बेशिस्तपणा आणि अशा प्रकारचं प्रदर्शन करून देऊ नका की जेणेकरून लोक तुम्हाला वेडे ठरवतील अशा पद्धतीने करू नका तर शिस्तवार व्यवस्थितपणे सर्व गोष्टी पार पडू द्या असं तो सांगत आहे. हालेलुया. वेळ नाही आहे त्याच्यामुळे आपण इथेच थांबूया. पुढचं पास्टर